हे पहा, असे सुंदरसे फ्लावर हेअरबँड आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी काय लागणार आहे? लोकर, मणी, सुई आणि हेअरबँड. एक, दोन, तीन, चार असे चार याची चेन बनवून घ्या. पहिले याच्यामधून धागा काढून घ्यायचा. गोल झाला गोल. आता 6 डबल क्रोशे भरून घ्यायचे आहेत. हे झाला एक. अशाच पद्धतीने 6 बनवून घ्यायचे आहे डबल क्रोशे. दोन, तीन, चार, हे झालं 5, झाला 6, झाले 6. आणि जो पहिला आपण क्रोशे घेतला होता ना, त्याच्यामध्ये हे झालं असं पण काढून घ्यायचं. हा झाला एक पूर्ण मध्ये गोल. आता आपल्याला पाकळ्या बनवायच्या. 1, 2, 3. ट्रिपल क्रोशाचा वापर करायचा आहे याच्यामध्ये आपल्याला. एक, 2 वेळेस 2-2 ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं. हे काय रोप बनवायचा, रोप तयार करायचा. असे आपल्याला 5 बनवायचे. हे बघा 3 झाले. थोडीशी जागा करून घ्यायची. झाले 4. हा एक लास्ट. हे झाले 5. आता काय करायचं आहे? हे सगळ्यामधून हा धागा काढून घ्यायचा. हे पॅक करायचं. ही झाली पाकळी. एक पाकळी पूर्णपणे तयार झाली. 2 चेन बनवायच्या. एक ह्याच्यामधून असं असे पॅक करून घ्यायचे. परत सेम प्रोसेसने 3 हे घ्यायचे चेन. पुढच्या ह्याच्यामध्ये 1, 2.
झाले 4, हे 5, बघा 2 चेन घेतल्या. आणि पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला एक पाकळी बनवायची आहे. अशी झाले 2 पाकळ्या तयार. आपल्याला तिसरी पाकळी